जमीन दिली मी काय करू थोडं होतं ते बी गेलं न बघतो आता मरू दे का जगणार नाही काय खरं कसं करू ह्या जीवनामध्ये समजावून केलं फक्त ते बी गेलं काय करू सरकार काय करतात सरकार देऊन किती समजे शेतकरी उद्ध्वस्त झाले कसं करू पूर्ण पाणी गेलं जमीन गेली वाहून गेले पीक गेलं काय करू काय करतो करू मरू दे भाग काय करावं जगून काय फायदा हाय शासन किती देऊ देणार हाय मरायची मरून जाऊ दे एक बार लेकरा बाळा खातील काय करू नको ना लोक लेकरं बाळाचं बा फाईल मारून कसं जमन काय कसं जमन